गांधी आणि कस्तुरबा, तर त्या सगळ्या भूमिकेच्या तयारीविषयी आम्हाला ऐकायचंय की तयारी तयारी म्हणजे तशी तयारी बरीच झालेली आणि केलेली पण आहे. अगदीच सुरुवातीला जेव्हा मला कळलं की मला ही भूमिका करायची, तेव्हा पहिली गोष्ट सत्याचे प्रयोग आणून वाचलं. कारण मी इंडिपेंडन्सच्या नंतरची, म्हणजे जन्म इंडिपेंडन्सच्या नंतर झालेला, त्यामुळे आम्हाला तशी काही माहिती नाही. आणि आम्ही गांधीजी ऐकले वाचले ते फक्त स्वातंत्र्याच्या लढ्यामधले. त्याच्या आधीचा एखाद दुसरा काही जो इन्सिडेंट्स असेल, कोटामधून, वडिलांच्या कोटामधून पैसे चोरले वगैरे, तो प्रकार, त्याच्या व्यतिरिक्त काहीही माहिती नाही. त्याच्यासाठी ती एक पहिली तयारी होती की सत्याचे प्रयोग आणून वाचलं. तेव्हा लक्षात आलं, अरेच्चा, ह्याच्यावर बनवू शकतं. नाहीतर आधी गांधींवर काय फिल्म वगैरे असं सुद्धा वाटलं होतं एकदा. त्याच्यानंतर मग मणिभवनला जाऊन फोटोग्राफ्स पाहणं, की साऊथ आफ्रिकेमधले फार पब्लिश नाहीच आहेत फोटोग्राफ्स. साऊथ आफ्रिकेमधले फोटोग्राफ्स कस्तुरबांचे विशेषतः, त्यांच्या मुलांच्या बरोबरचा एक फोटोग्राफ आहे त्यांचा, पारशी पद्धतीची साडी नेसलेला तो. आणि मग गांधी भवनमध्ये जाऊन मग, आणि नंतर मी हे करत होते, शोधत होते कस्तुरबांच्या बद्दल काहीतरी लिहिलंय का कोणी. तर मला फक्त 2 पुस्तकं मिळाली. एक हमारी बा, मनमालाबेन पारिख यांचं, आणि बा और बापू की शीतल छाया में, असं सुशीलाबेन नायरचं. तर सुशीलाबेननी लिहिलं आहे तर फक्त आगा खान पॅलेसमध्ये जे 2-3 वर्ष होते त्याच्याच बद्दल लिहिलेलं आहे. बाकी अलीकडचा काळ तिथं नाहीच आहे. हमारी बामध्ये एक्सक्लुझिव्हली बद्दल लिहिलेलं आहे. म्हणजे आणि अगदी छोटी एवढीशी पुस्तकं आहेत ती. तर ते एक, तर तशी म्हणजे रिसर्चला तशी माझी सुरुवात झाली. मग शूटिंगच्या आधी 1 महिना आम्हाला जाऊन राहायला लागलं होतं दिल्लीला शूट होतं. त्याच्या आधी 1 महिनाभर तुम्ही प्रिपरेशनसाठी येऊन राहा असं सांगितलं होतं आम्हाला. तर प्रिपरेशन म्हणजे काय, तर चरखा शिकणं आणि माझे इंग्लिशचे उच्चार, एलोक्युशन, हे 2 माझ्यासाठी होतं. आणि बेनसाठी योगा क्लासेस, कारण त्याला खुरमांडी घालून बसायचं होतं, आणि चरखा, असे त्याचे 2. आणि मग आमचं काय रिसर्च, पुस्तकं वाचणं, अमुक तमुक, ते सगळं बाकी होतंच. तर ही अशी मेन प्रिपरेशन ही सगळी होती की आम्ही चरखा शिकलो. माझं इंग्लिश मीडियम, म्हणजे इंग्लिशमधलं फिल्म असल्यामुळे माझं टीज अँड डीज अँड डब्ल्यूज अँड व्हीज आपण म्हणतो ना ते, कारण त्यांच्याकडे व्हीला व आणि डब्ल्यूला व असे 2 वेगवेगळ्या प्रकारचे उच्चार असतात. आणि टी आणि डी नसतो, तर टी आणि डी. आपण असं म्हणतो स्टाईलमध्ये बोलतीये, तर तसे खरे उच्चार आहेत ते. तर ते त्याच्यासाठी म्हणून ते एलोक्युशन लेसन्स मला होते. आणि तर त्यावेळेस मग मी आणि बेन जेव्हा, म्हणजे आधी आम्ही सेपरेट आमच्या रूममध्ये चरखा शिकलो, आणि नंतर मग ते एक जोडपंच यायचं, मिस्टर अँड मिसेस हांडा म्हणून. तर बेनला मिस्टर हांडा शिकवायला जायचे, मिसेस हांडा मला शिकवायला यायच्या. आणि नंतर मग जेव्हा आम्हाला बऱ्यापैकी यायला लागलं तेव्हा त्यांनी एक हे केले की आपण 4 जण एका रूममध्ये बसून आपण बरोबर चरखा चालवूया. त्यामुळे मग चरखा चालवता चालवता बोलणं, मग त्याच्यामध्ये मग त्यांनी काय वाचलंय गांधींच्याबद्दल, किंवा त्यांनी कस्तुरबांच्याबद्दल काही रेफरन्स असेल तर रोहिणी हा असा एक रेफरन्स होता, मग मी पुस्तक पाठवतो तुला, तो वाच एकदा वगैरे, असं म्हणून ते आमचा गिव्ह अँड टेक तो होत होता. आणि अशा ही पहिली प्रिपरेशन झाली. आता स्क्रिप्टवर काम करताना मला 27 ते जवळजवळ 74 असा एज स्पॅन दाखवायचा होता.
बरं तो एज स्पॅन कसा दाखवायचा, तर मग स्क्रिप्ट वाचून त्याच्यामध्ये जी घटना आहे तर ती मार्क करायची, ती कधी घडली ते बघायचं, गणित करून त्यावेळेस कस्तुरबा किती वर्षाच्या असतील ते काढायचं. मग तशा काही काही घटना अशा 2-3 घटना एकत्र एका सीनमध्ये असं पण आलेलं आहे. क्रम बदललेला नाही आहे, पण असं कॉम्प्रेस करून, कारण एवढं मोठं स्पॅन तुम्ही 3 तासात दाखवताय म्हटल्यानंतर. तर तसं असेल तर माझं वय कुठल्या सीनला माझं वय काय असेल हे पहिल्यांदा शोधून काढलं. तुम्हीच शोधलं? हो, मी, कारण तुमच्या स्क्रिप्टवर तुम्हीच काम करायचं. मग ते शोधल्यानंतर मग प्रोग्रेशन दाखवायचं आहे, तर मग ते आम्ही डिस्कस केलं मेकअप आणि हेअर आर्टिस्ट बरोबर. मग आमच्या मीटिंग्स म्हणजे काय, आम्ही भेटलो, मग तिला सांगितलं, म्हटलं हे एक आहे, मग इथं माझं वय हे आहे, इथं माझं वय. तर आम्ही 4 स्टेजेस केल्या होत्या. पहिली साऊथ आफ्रिकेला माझेच केस होते. नंतर मग साऊथ आफ्रिकाहून निघाल्यानंतर माझ्या केसात तिने अशा छोटे छोटे बटा आणल्या होत्या करून, त्या केसांच्या मध्ये मध्ये लावायचो आम्ही. ते एक झालं. नंतर बर्निंग इंग्लिश क्लॉथच्या सीनला माझा लुक थोडासा आणखीन प्रोग्रेस झाला. त्याला मग मला थोडासा विग दिला, आणि मग अगदी शेवटी म्हणजे आगा खान पॅलेसमध्ये वेगळा विग होता. आणि असं हे प्रोग्रेशन, म्हणजे त्यांना सुद्धा सांगितलं की माझं एज हे आहे, माझं एज हे आहे. मग ते डिस्कस व्हायचं की हा काळ आहे, किंवा हे सण हा आहे, त्यामुळे हे एज असणार आहे. त्यांची जन्मतारीख तशी माहिती नसली तरीसुद्धा मृत्यूची तारीख माहीत होती, त्यामुळे ते असं मागे यायला लागलं वगैरे. असं हे करून आम्ही तो सबंध स्पॅन आम्ही डिस्कस केला. नंतर मग असं लक्षात आलं की तसं पाहायला गेलं तर कस्तुरबा आणि माझ्यामध्ये फार म्हणजे बराच डिफरन्स आहे. खूप साम्य असं नाही आहे, फक्त एक कपाळ मोठं एवढंच साम्य आहे. बाकी त्यांचा चेहरा चौकोनी आहे, थोडासा चिन अशी पिक्युलिअर चिन आहे, ओठ पातळ आहेत खूप, त्यामुळे तसं पाहायला गेलं तर साम्य नाही. पण बेनमध्ये आणि माझ्यामध्ये उंचीचं साम्य, ते उंचीचा डिफरन्स तोच आहे जो गांधी आणि कस्तुरबांच्यामध्ये होता. तो गांधींच्यापेक्षा उंच आहे, मी कस्तुरबांच्यापेक्षा उंच आहे, पण आमच्यामध्ये जो डिफरन्स होता ना तो सेम होता. त्यामुळे ते असं बिलिव्हेबल आपण म्हणतो ना, तसं होतं. तर हे सगळं करताना हा झाला, मी मगाशी म्हटलं तसं अंगिक आणि वाचिक अभिनय. त्याच्यामध्ये मग असं लक्षात आलं की ते वाचताना असं माझ्या लक्षात आलं की इथे जेव्हा गांधींना अटक करून जेव्हा आगा खान पॅलेसमध्ये नेलं, त्या सभेमध्ये गांधीजींना अटक होणार हे माहीत होतं. म्हणजे कार्यकर्त्यांना माहीत होतं की गांधीजींना अटक होणार. तर मग तो करा किंवा मरा हा संदेश, मग सभा आपल्याला चालू ठेवायची आहे, तर मग कोण बोलणार त्याच्यानंतर? तर कस्तुरबांचं नाव पहिलं होतं. पण अनलेस कस्तुरबांना गांधींना काय म्हणायचे हे माहीत असल्याशिवाय कस्तुरबा बोलूच शकल्या नसत्या. सो कस्तुरबांची तिथपर्यंत, म्हणजे मी संडास साफ करणार नाही पासून इथपर्यंत डेव्हलपमेंट झालेली होती, म्हणजे ते ॲक्सेप्ट केलेलं होतं. आणि त्यामुळे जेव्हा कस्तुरबा गांधी जेव्हा ह्याच्यासाठी सॉल्ट मार्च म्हणा, हे म्हणा ते म्हणा, असे बाहेर जायचे आश्रमाबाहेर, तेव्हा अख्खा आश्रम कस्तुरबा सांभाळायच्या. त्या किती लोकांशी त्यांची ही येत असेल, संबंध येत असतील, आणि कसा आश्रम त्या सांभाळत असतील. सो इट्स नॉट ए इझी जॉब. आणि हे असं लेच्यापेच्या बाईचं काम नाही आहे मग. आणि त्या समजून उमजून चालत गेलेल्या आहेत, म्हणून मी म्हणते ते फरफटत नाही गेल्या कधी. गांधीजींची बायको असं नाही झालं, त्या बा होत्या. आणि म्हणजे नंतर फॅक्ट्स अशा आहेत की गांधी त्यांना जगदंबा म्हणायचे,
तर खूप वेळा त्यांची डिफरन्स ऑफ ओपिनियन झालं. इवन सत्याच्या प्रयोगाच्यामध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे डिफरन्स ऑफ ओपिनियन असायचं त्यांचं, आणि त्या स्पष्टपणे बोलून दाखवायच्या. नंतर कदाचित ॲक्सेप्ट करत असतील सगळं, पण स्पष्टपणे बोलून दाखवायचे त्या की मला हे नाही पटलं. असं ते रिलेशन होतं. सो इट वॉज ऑन टोटल अंडरस्टँडिंग. म्हणजे कस्तुरबांना सल पण खूप होती की आपली मुलं शिकली नाहीत, आपल्या मुलांना इंग्लंडला शिकायला पाठवलं नाही. हरिलालचा आणि गांधीजींचा जो संघर्ष आहे, तर हरिलालचं तेच म्हणणं होतं की मग मला पाठवायचं ना, मी शिकलोच नाही तर मी काय करणार. तुम्ही शिकला होतात म्हणून तुम्ही एवढं सगळं केलं, पण शिकलोच नाही तर मी तुरुंगात जाण्याशिवाय दुसरं काय करणार. एवढंच करायचं आम्ही. नो सो आणि हरिलाल जाणत्या वयात होता तेव्हा, त्यामुळे त्याला हरिलाल आणि मणिलाल हे दोघंजणही जाणत्या वयातले होते, म्हणून त्यांच्यावर जास्त परिणाम झाला. रामदास आणि देवदास तेव्हा खूपच छोटे होते, ते त्याच वातावरणात वाढले. म्हणून हरिलालवर तो जास्त हा झाला की मला नाही चान्स दिला. आणि ही सल कस्तुरबांना शेवटपर्यंत होती. जगदंबामध्ये अल्टिमेटली हे गांधीमध्ये काही येत नाही. नंतर मी जगदंबा नावाचा प्ले केला, त्याच्यामध्ये रामदास भटकळ, कारण ते गांधीयन खूप अभ्यास आहे त्यांचा, आणि त्यांनी म्हणजे मला जगदंबा करताना त्यांनी असं सांगितलं, ह्या सगळ्या फॅक्ट्स आहेत रोहिणी, माझी अशी कुठलीही वाक्य नाही आहेत, मी फक्त ती लिहिलेली आहेत, पण ह्या सगळ्या फॅक्ट्स आहेत. तर एका ह्याच्यामध्ये गंमत सांगते तुला. एक माझं वाक्य आहे त्याच्यामध्ये की त्यांनीच जजला सांगितलं की मी कायदा मोडला आहे, मी वकील आहे, मीच तुम्हाला सांगतो मला किती शिक्षा द्या, मी जाणून बुजून कायदा मोडला आहे म्हणून तुम्ही मला जास्तीत जास्त शिक्षा द्या असं. तर मी म्हणायची, त्यांनी जजला सांगितलं. आणि जजला सांगितलं असं म्हणू नकोस, जजला सांगितलं म्हणे असं म्हण, कारण कस्तुरबा त्या कोर्टात नव्हत्या. सो इतक्या फॅक्ट बरोबर त्यांनी ते नाटक लिहिलेलं आहे. त्यामुळे त्यावेळेस त्यांनी त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे आणलेले आहेत की कसं त्यांनी ॲक्सेप्ट केलं गांधीजींचं काम, गांधीजींचे विचार. म्हणजे नाहीतर एक न शिकलेली पोरबंदरमधली साधी मुलगी, आणि ती गांधींच्या पाठोपाठ सभेमध्ये बोलू शकते. त्यामुळे ते समजून घेतल्याशिवाय, आणि त्या अंडरस्टँडिंग, कारण एवढा मोठा माणूस आहे हे नंतर त्यांना कळलं. आधी समजा सुरुवातीला हे काय करतायत किंवा नाही मी संडास नाही साफ करणार, तुमचं काय असेल ते असो, अशी म्हणणारी नंतर कम्प्लिटली ॲक्सेप्ट केलं होतं त्यांनी. आणि ते अंडरस्टँडिंग की मला नाही जमत असं म्हणून नाही निघून गेली, कुडत नाही बसली. सो दॅट गिव्ज यू की किती अंडरस्टँडिंग असावं. आणि त्या अंडरस्टँडिंगवरच संबंध, त्यांचं मॅरिड लाईफ म्हणा, ते त्याच्यावरच बेस्ड आहे ना. अशा कस्तुरबा. त्यामुळे मला नेहमी वाटतं, तुम्ही गांधी केल्यानंतर तुमच्यात काय बदल झाला. आता बदल काय झाला असं काय सांगू, म्हणजे मी गमतीने सांगते त्यांना की मी समोरच्या माणसाला दुसऱ्याच्या ऐवजी मी तिसरा चान्स द्यायला लागले. हा बदल झाला माझ्यामध्ये. सो यू हॅव टू अंडरस्टँड. मला आता एक असा टेक्निकल प्रश्न विचारायचा आहे की एवढ्या विविध भूमिका तुम्ही केल्या आहेत. तुम्ही मगाशी म्हटलात ते खूप मला आवडलं की आंगिक, वाचिक, आहार्य ह्याच्या पलीकडे एक सत्व प्रत्येकाचं वेगळं आहे. पण प्रत्येक पात्रातलं, भूमिकेतलं शक्तिस्थळ कसं शोधायचं? तसा डिफिकल्ट आहे क्वेश्चन. पण मला वाटतं ती कॅरेक्टर केल्यानंतरच तुमच्या लक्षात येतं. ते आधी हे याचं असं नाही होत. म्हणजे हे कस्तुरबांच्या बद्दल हे एवढं मला आज बोलता आलं, कारण
मी ती कॅरेक्टर केली ऑलरेडी. मला हे फिल्मच्या आधी विचारलं असतं कस्तुरबा म्हणजे काय मला कळलं नसतं. पण ती भूमिका करताना तुम्ही त्या माणसाला समजत जाता. जसं एखादी खलनायकाची सुद्धा भूमिका करताना तुम्ही ते नसता, पण ती भूमिका तुम्हाला समजून करायची असते. म्हणून त्या माणसाला की हा का करतो असं, हा का व्हिलन आहे, हा का इतका निगेटिव्ह आहे, हे कळल्यानंतर मग तुम्हाला असं लक्षात येतं की नाही, माणसं परिस्थितीमुळे होत असतात, त्यांच्यावर आलेल्या प्रसंगांनी होत असतात. त्यामुळे त्या प्रसंगाला तुम्ही कसे सामोरे जाता, म्हणजे खलनायकाचं शक्तिस्थल तू म्हणतेस तसं वेगळं असेल आणि पॉझिटिव्ह कॅरेक्टर्सचं वेगळं असेल. त्यामुळे मग ती कॅरेक्टर कुठल्या बेसवर उभी आहे ते तुम्हाला नंतरच कळणार ना, ती कॅरेक्टर केल्यानंतर. म्हणजे म्हणून तर थिएटर आपल्याला जास्त आवडतं, कारण ते तुम्हाला ते हळूहळू कळत जातं. पहिल्या प्रयोगाच्या ऐवजी 50व्या आणि 100व्या प्रयोगाला तुमची आणखीन त्या कॅरेक्टरबद्दलची आस्था, प्रेम जास्त वाढतं, कारण तुम्हाला ती कळत जाते ती काय आहे. आणि हे छोटे छोटे न्युआन्सेस तुम्हाला प्रयोग करूनच कळतात ना. त्यामुळे ते नंतर म्हणजे इतकं भरभरून मला वाटतं 10 वर्षापूर्वी सुद्धा बोलले नसतील कस्तुरबांच्याबद्दल. पण तुमचा स्वतःचा अनुभव, जीवनाचा अनुभव, तुम्ही जी कॅरेक्टर केली आहेत त्याचा, मग त्या परिस्थितीमध्ये ती कॅरेक्टर काय वागेल किंवा कशी वागली, आपल्यावर सुद्धा हा प्रसंग आला आहे, मग त्यांच्यावर सुद्धा तसा आला होता, मग आपण काय केलं आणि त्यांनी काय केलं, असं म्हणून तुम्हाला त्या कॅरेक्टरबद्दलची ती स्ट्रेंथ असते कॅरेक्टरची, ती तुम्हाला लक्षात येते. आणि ती कॅरेक्टर करूनच ती माझ्या मते लक्षात येते. ती वाचून म्हणजे 10 वेळा वाचून कदाचित लक्षात येईल, पण ती आधी नाही लक्षात येणार. संवाद जे लिहिलेले असतात त्यातला अर्थ प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही कसा अप्रोच करता त्या संवादांना? एक साधं वाक्य, एक सत्यदेव दुबे म्हणायचे, अर्थ निकाल के बात करो. तर त्याच्यातला अर्थ आता म्हणजे साधं म्हणजे जयदेवजी द्यायचे उदाहरण एक ते मी सांगते आता इथे, की रामा आज येणार होता ना. रामा आज येणार होता ना, पुढचं वाक्य काय असेल, गोविंदा कसा आला. अच्छा, बरोबर बरोबर. रामा आज येणार होता ना, का उद्या. रामा आज येणार होता ना, म्हणजे सांगितलंय ना त्याला, रामा आज येणार होता ना, मग कशाला एवढी काळजी करते, हे असे समजा. ह्या अर्थाप्रमाणे तुम्ही स्ट्रेस देता वाक्यावर, पण तो अर्थ पहिल्यांदा लक्षात आला पाहिजे. आणि तो अर्थ लक्षात आला की तुम्हाला लक्षात ठेवणं सुद्धा इझी असतं, मोठं वाक्य सुद्धा. त्यामुळे ते अर्थ निकाल के बात करो, म्हणायचं म्हणून नाही. म्हणायचं म्हणून नाही, रामा आज येणार होता ना, नाही. कुठलेही डायलॉग बोलताना समजा हे लक्षात ठेवलं की तुम्हाला काय म्हणायचंय त्याच्यामध्ये, आपोआप तुमचे म्हणजे स्ट्रेस बदलतात. बरोबर. आणि दुसरं स्पष्ट म्हणजे अगदीच वाचिक अभिनयाचं बोलायचं म्हटलं तर मग एक्सरसाइजेस पण असतात. आपले संस्कृत इज द बेस्ट लँग्वेज, की ज्याच्यावर तुम्ही संस्कृत स्पष्ट बोलायला लागलात की अर्थात तुमची वाणी पण स्पष्ट होते म्हणतात ते. नंतर आम्हाला ओपन एअर थिएटरमध्ये काम करायला लागायचं, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये. तर ती आवाजाची फेक ती असली पाहिजे, कारण आपण स्टेज. हो, आम्ही म्हणजे आमचं ओपन एअर थिएटर होतं, त्याच्यामध्ये आम्ही डायगोनली उभे राहायचो. थिएटर म्हणजे ऑडियन्सच्या एका टोकाला एक जण आणि स्टेजच्या एका टोकाला एक जण, आणि असे आम्ही बोलायचं आपली वाक्य. कारण असं होतं की ते ओरडून पण बोलल्यासारखं नाही वाटता कामा, आणि फार कमी पण
बोलल्यासारखं नाही वाटतं कामा. अगदीच म्हणजे मी समजा इथं आहे तर मी अशी कशाला बोलू. तू मी बोलतोय ना. मी आतमध्ये कोणाशी तरी बोलत असेल तर माझा वेगळा असेल प्रोजेक्शन. ते एक. नंतर हे टंगचे एक्सरसाइज म्हटले ते असे एक्सरसाइजेस असतात. आणि मी आत्ता म्हटलं तसं की वेगवेगळ्या तऱ्हेनी म्हणजे मी जेव्हा जयदेवबरोबर क्लासेस घ्यायची याचे तेव्हा मी एक गेम खेळायची. गेम म्हणजे का हा शब्द बोलून दाखवा. का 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 वेगवेगळं. मग म्हणजे मग त्याच्या पुढे तुम्ही काय म्हणणार आहात किंवा मागे काय म्हटलंयत त्या काला मग तो अर्थ येतो. नुसतंच का म्हणण्यापेक्षा. असा एक गमतीशीर गेम खेळायची मी तेव्हा. तर असं. आणि त्यामुळे ते एक तर स्पष्ट बोलणं. आवाज वेगवेगळे काही आवाज तुम्ही वापरलेत का वेगवेगळ्या भूमिकांसाठी? आणि नाही वेगळे आवाज असं नाही. म्हणजे तुम्ही आता रथचक्रचं जसं सांगितलं तसं नाही की फक्त पट्ट्या बदलल्या. पट्टी आवाज म्हणजे तेवढी एक पट्टी बदलली मात्र. कारण ती थोरली होती आणि थोरली असताना आपण म्हातारा झाल्यानंतर थोडासा असा बेसमध्ये आवाज जातो. बेसमध्ये आवाज गेल्यानंतर मग तो मोनोटोनस होऊ शकतो. तो पण एक विचार होता माझा की हे फार मोनोटोनस होईल, नको ए बास आता असं होईल. त्याच्यापेक्षा थोडासा टिपेचा आवाज घेतला. तो कसा म्हणजे अरे काय म्हणतोय चिरका थोडासा काय म्हणतोयस तू हा आवाज लावायची मी. पण त्याने कधी कधी त्रास होतो कारण तुम्ही वेगळ्या पट्टीत बोललात किंवा तर आवाजावर परिणाम हा होतोच. पण तरी सुद्धा मग हळूहळू ते मसल्स रिलॅक्स करून मग ती हळूहळू सवय होते आवाजाची. आणि तुमच्या या सगळ्या भूमिकांमध्ये तुम्ही बॉडी लँग्वेज देहबोलीचा पण काहीतरी वेगळा वेगळा वापर नक्की केला असेल. त्याविषयी थोडंसं सांगा. मला वाटतं देहबोली ती ठरवताना अनेक गोष्टी मला वाटतं विचारात घ्यायला लागतात. एक तर मगाशी म्हटलं तसंच की कसे तुम्ही वावरता. तुम्ही झोपडपट्टीमधले आहात, तुम्ही बंगल्यामध्ये राहणारे आहात, तुम्ही फ्लॅटमध्ये राहणारे आहात. त्याच्यावर सुद्धा तुमचं हे तुमची बॅकग्राऊंड काय आहे. म्हणजे एक फ्लॅटमध्ये राहणारा सुद्धा फार चाळकरी वागू शकतो. म्हणजे असं न करता मला वाटतं ते आपोआप माझ्या मते ते आपोआप ठरत जातं की ही अशी. मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही ॲडिशन्स करायच्या असतील की नाही मी अशी आहे तर मी ताठच वागेन. किंवा मित्रा समजा असेल तर ती मित्रा बेफिकीर आहे पण तरीसुद्धा बेफिकीर नाही आहे, ती कन्सर्न्ड आहे. तर मग त्याच्यामध्ये मी कोणाच्या समोर आले की ताठ उभी राहिली कोणाच्या समोर नॉर्मल असेल. म्हणजे साधं उदाहरण आहे. मी एक फिल्म पाहिली होती, आता मला आठवत नाही त्या फिल्मचं नाव, पण तो राजा आहे आणि मला वाटतं ॲना कॅरेनिना कदाचित, मला आठवत नाही. पण ती आतमध्ये आहे, आपल्या दालनामध्ये आहे आणि तिला आता तिच्या प्रजेच्या समोर बॅल्कनीमध्ये उभं राहून तिला हे घ्यायचं आहे, म्हणजे प्रजेला वेव्ह करायचं आहे किंवा अपियर व्हायचं आहे. तर ती आतमध्ये एक वेगळी असते आणि ती बाहेर जाताना त्याने छान हे केलं होतं. बाहेर जाताना जस्ट थांबते आणि मग जाते. सो तुम्ही कधी काय असाल ते एकतर स्क्रिप्ट तर ठरवणारच पण तो प्रसंग ठरवतो. म्हणजे इवन आता नटसम्राटमध्ये समजा एक इंटरप्रिटेशन आपण म्हटलं तर मध्ये मध्ये सॉलिलोकीज घातलेले आहेत. बरं ते सॉलिलोकीज आहेत त्या त्यांच्या जीवनाप्रमाणे त्यांनी घातलेले आहेत, म्हणजे त्या प्रसंगाला अनुरूप त्यांनी सॉलिलोकी आणलेली आहे. तर हा आता नट आहे, त्याला समजा जेव्हा सॉलिलोकी आठवत असेल तेव्हा तो त्या स्टान्समध्ये जाईल.
आणि ती सॉलिडरी पण अर्थात ते थिएट्रिकल पण आहे जास्त, पण तरीसुद्धा तो गणपतराव बेलवलकर हा माणूस आणि गणपतराव बेलवलकर नटसम्राट ह्याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स दाखवलात तर मला वाटतं तो जास्त अपील होणार. सो त्या प्रसंगानुरूप तुम्हाला मे बी देहबोली एक असेल पण त्या प्रसंगानुरूप तुम्हाला वागायला लागतं. म्हणजे हा आता फारच ढोबळ असं मी म्हणेन ही दोन्ही उदाहरणं की अशी, पण तरीसुद्धा ती कुठल्या काय प्रकारची तिचा स्वभाव काय आहे त्या स्वभावावर सुद्धा तुम्ही तुमची देहबोली ठरवू शकता. की फार अशी बेफिकीर असेल तर मग त्या देहबोलीबरोबर तुमचं कॉस्ट्युमसुद्धा तसाच येणार. मग ती कशी बोलेल आणि फार घाबरलेली असेल किंवा भिवून राहणारी असेल तर मग ती कशी असेल. या त्या कॅरेक्टरच्या स्वभावावर सुद्धा तुमची देहबोली अवलंबून आहे. ती जिथं वावरते ती सुद्धा देहबोली तुमची डिसाईड करते. स्वभाव, आसपासचं वातावरण, म्हणजे हे सगळं तुम्हाला म्हणजे साधी गोष्ट अशी आहे पण एक माणूस कसा उभा राहतोय त्याच्यावरून तुम्ही त्याचा स्वभाव ओळखू शकता. आपण म्हणजे एखादी व्यक्ती अशी स्तब्ध उभी आहे पण त्याच्या मनात खूप काहूर चाललेलं आहे तर ते कुठे ना कुठेतरी ते व्यक्त होत असतं. की मी नुसती बसलेली आहे पण हे इथं काहीतरी माझं चाललेलं आहे बोटाचं, किंवा नुसती गप्प बसलेली आहे पण कुठेतरी दात खाते मी आतमध्ये. सो व्यक्त करण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. सो ते स्वभाव नीट कळल्यानंतर मग जसं मी म्हटलं तसं 10 वेगवेगळ्या गोष्टी करून पाहायच्या, त्याच्यामधली एक गोष्ट पकडायची. मग अशी रथचक्राचं तुम्ही उदाहरण दिलं होतं ना की दोन्ही एक वयाचा आणि स्वभावाचा दोन्ही कॅरेक्टर्समध्ये केवढा तरी फरक असणार. मग तेव्हा तुम्ही काही डिस्टिंक्ट वेगळेपणा दाखवला होता की? डिस्टिंक्ट म्हणजे माझे हातवारे जे होते ते थोरलीसाठी मी म्हणजे खाली किंवा असे खूप लूज असे करायची, आणि कृष्णाबाईसाठी थोडंसं ह्याच्यामध्ये फरक असतो, चालण्यामध्ये फरक असतो. ती ताड कारण एक पहिला सीन आहे मला वाटतं, ती घरात येते, ती बाहेरून त्या तीकडे येते आणि तिथे त्यांचे डायलॉग्स आहेत, तर ती येते तीच मुळे अशी झाशीच्या राणीसारखी किंवा काय अशा स्टाईलनी येते, त्यामुळे ती वेगळी. मग त्याला तुम्ही पंजे हातवारे कसेही करू शकता, पण थोरलीला तुम्ही असं करूच शकणार नाही. काय रे, थांब रे, थोडंसं वय झाल्यानंतर तुमचे हातवारे सुद्धा तितके स्लो होतात किंवा तुमची चाल स्लो होते. तुम्ही पटकन दिशी उठू बसू शकत नाही. ही ढोबळ उदाहरणं. पण कॅरेक्टर अशी करायची झाली तर मग तुम्हाला शोधायला लागतं. आणि एक स्टॅनिस्लावस्कीच्या ह्याच्यामध्ये एक सायकोलॉजिकल जेस्चर असा एक प्रकार आहे की तुम्ही सायकोलॉजिकल जेस्चर काय करता, म्हणजे तुमचा स्वभाव, त्या स्वभावानुसार तुमचं शरीर काय सांगतं. म्हणजे आता बऱ्याच वेळेला असं होतं की खूप म्हणजे चांगुणाचं उदाहरण या बाबतीमध्ये, तिने आपल्या नवऱ्याला मारल्यानंतर ती हंबरडा फोडते. मला जयदेवने सांगितलं होतं, रोहिणी, हंबरडा फोडताना मला तुझ्या तोंडातून एका क्षणासाठी बिलकुल आवाज नकोय आणि मग तू परत कोसळ. हुसेनजींचं एक
पोस्टर पेंटिंग होतं. त्याच्यामध्ये घोड्याचा असा ॲगनी असं काहीतरी नाव होतं त्याचं. आणि तो घोडा फक्त घोड्याचे असे वेगवेगळे त्यांनी खूप काढले आहेत घोड्यांचे चित्र, पण त्याच्यामध्ये तो घोडा एवढंच आहे त्याचं. तर मला सांगितलं रोहिणी, हे तू ह्याच्यामध्ये जेव्हा मारते त्याला, आणि मग मी मारलं माझ्या पोराला असं म्हणून तिची वरती गेले, मी करून वरती गेले एका क्षणाला त्या घोड्यासारखी, आणि तिथे मी आवाज बंद केला माझा, आणि नंतर परत हे. तर हे मे बी तिचं जेस्चर असू शकतं की तिची सगळी ॲग्नी, स्वतःला मूल पाहिजे आणि मला मिळत नाही आहे मूल, आणि माझा शेवटचा सुद्धा मी मूल मिळण्याचा मार्ग बंद केलेला आहे. सांगोणाची स्टोरी माहीत असेल तुला तर. नाही. ती ही असते, एक खेडूत बाई आहे, तिला मूल हवं असतं, पण आपण कॅथलिक आणि प्रोटेस्टंट, ते कॅथलिकमध्ये शरीर संबंध फक्त प्रोडक्शनसाठी करायचा असा एक आहे. तर ती मानत असते ते, आणि तिचा नवरा ही बेफिकीर असतो की नाही तुला सगळं खायला प्यायला दिलं आहे ना, आणि तो कॉन्स्टंट शेतावरच असतो, त्याला काही इंटरेस्ट नसतो. आणि मग अगदी शेवटी म्हणजे मग मध्ये बरंच हे जातं, तिचा लहानपणचा मित्र भेटतो, मग एक आजीबाई भेटते, ती म्हणते अगं तर तिला विचारते तुम्हाला मुलं कशी झाली, त्याच्यामुळे झऱ्याप्रमाणे वाहा वगैरे असं. तर ते तिला पटत नसतं. आणि ॲक्च्युली लहानपणचा जो तिचा दोस्त असतो त्याच्याबरोबर तिचं छान जमलेलं असतं, पण तरीसुद्धा तो नवरा नाही आहे माझा, आणि मला नवऱ्याकडूनच पाहिजे असं. आणि जेव्हा नवरा एकदा ते जत्रेमध्ये जातो आणि जत्रेमध्ये तिला तो भेटतो, तेव्हा तो म्हणतो चल माझ्याबरोबर. ते म्हणते नाही मला मूल वगैरे काही नको. ती म्हणते मला मजा मारायला नाही, मला मूल पाहिजे. आणि मग त्या फ्रेन्झीमध्ये ती त्याचा गळा दाबते. आणि गळा दाबल्यानंतर तो मेल्यानंतर तिला असं होतं की मी माझं शेवटचा किरण आशेचा सुद्धा मी हे करून टाकलं. आणि त्याच्यानंतरचं म्हणजे ते वाक्य आहे, लॉर्काने लिहिलेलं आहे, ते मोठा कवी होता स्पॅनिश, त्यांनी वाक्य लिहिलेलं आहे, मी स्वतः मारलं माझ्या पोराला, नख लावलं चिमण्या गळ्याला, आता तो परत कधीच येणार नाही. आणि म्हणून ती हंबरडा पडते. त्यामुळे ती ॲगनी कंप्लीट आहे. ती त्या एका वाचलेला आहे पण तोंडातून शब्द किंवा आवाज नाही आहे, ती ॲगनी ज्याला पाहिजे होती. तसं त्याने सांगितलं होतं की रणी हे करतो. सो ते म्हणजे ते सायकोलॉजिकल जेस्चरच आहे ना, की ती ॲगनी आहे तिची, मला मूल पाहिजे आणि मला मूल होऊ शकत नाही, किंवा माझा नवरा मला मूल देत नाही आहे. तर म्हणजे असं अशा प्रत्येकाची मे बी प्रत्येकाचं हे नसेल, काहीतरी वेगळं असेल, पण ते आपण ठरवायचं. म्हणजे ते थोडंसं समजायला किंवा प्रत्येक कॅरेक्टरमध्ये ते मिळायला त्रास पडेल कदाचित, पण विचार करायला लागलं तर यू कॅन गेट इट. म्हणजे आणि अगदी दाखवायलाच पाहिजे अशातला भाग नाही. तुमच्या मनातल्या मनात असेल तरीसुद्धा खूप हेल्प होते त्याची. तुम्ही एवढ्या वेगवेगळ्या दिग्गज दिग्दर्शकांबरोबर काम केलं, एक तर तुमच्या घरीच होते. कसं असायला हवं दिग्दर्शक आणि अभिनेत्यामधलं नातं, आणि ह्या एवढ्या सगळ्यांकडनं तुम्हाला काय काय मिळत गेलं? प्रत्येक मला वाटतं दिग्दर्शकाची एक स्टाईल वेगळी असते, करून घ्यायची हातोटी वेगळी असते. काही काही दिग्दर्शक तुम्हाला सोडतात, करा मग मी पाहतो. जसं की जसं जयदेवच काही यांनी की हां तू कर, कारण अपराजिता करताना मी एकटीच होते, स्टेजवर मी एकटी असायची, माझ्याबरोबर ती 4 टॉईज, म्हणजे बाबून म्हणून तो मुलगा 3 वर्षाचा असतो घरात, म्हणून त्या घरातली ती टॉईज. मला पाठ करायला प्रॉब्लेम यायचा. म्हटलं एकच आहे, एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं, तिसऱ्यातून चौथं असं म्हटलं येतात. म्हटलं कशानंतर काय आहे मला हे सांगतो.
तू संजीव दादाबद्दल बोलायला लागलीस ना की ह्या इथे या सिंहाकडे ये. सिंह एक टॉय होत आणि ती टॉईजसुद्धा त्यांनी त्या त्या कॅरेक्टर्सच्या स्वभावानुसार ठेवलेली होती. आईबद्दल बोलायला तू इथे ये आणि हे हरण घे हातामध्ये. दादाबद्दल बोलायला किंवा वहिनीबद्दल बोलायला तो टेडी बेअर घे. अशी त्यांनी त्या कॅरेक्टर्सची टॉईज तिथं ठेवलेली होती. आणि पर्टिक्युलरली मला आठवते आम्ही तो सिंह शोधायला किती इकडं जा तिकडं जा, त्याला मनासारखा सिंह मिळत नव्हता. बापरे, हे इंटरेस्टिंग आहे. आणि तशी त्यांनी टॉईज ठेवलेली होती. आणि मग मला सांगितलं की ठीक आहे, नाही ना लक्षात राहत, पुढचं हे असतं ना मुवमेंटनी लक्षात राहत असेल तर ही मूव घे. आणखीन संजीव दादाबद्दल बोलताना इथे ये. मग नंतरचं काय, मग आईच आहे, हां चल जा तिकडे. मग त्या मुवमेंट बरोबर माझ्या लक्षात यायला लागलं. आणि एवढं 1.5 तासाचं नाटक आसानीसे पाठ झालं मला. तर असं, आणि तू कर मग मी बघतो, तू हे एवढं बसव आणि मग मी सांगतो तुला, असं. हे त्याचं हे माझ्याबरोबर तरी असं हे होतं. नंतर मला वाटतं महेश भट्टसुद्धा तसाच साधारण कि हाँ चलो ये सीन है, तुम कहाँ होगी, तुम कहाँ होगे, हाँ तुम अपनी अपनी जगह ले लो. स्वतः नहीं सांगायचं यहाँ बैठो म्हणून. हाँ तुम कहाँ बैठे होंगे, सीन पढ़ा है ना, कहाँ बैठे होंगे, यहाँ बैठो, चलो करो. वाव. आणि मग चलो करो, आम्ही तो संबंध ब्लॉक करायचो सीन. आणि मग हा म्हणायचा नहीं यहाँ की जगह थोड़ा सा इस तरफ आ जाओ, हो सकेगा, हाँ हो सकेगा, चलो इस तरफ आ जाओ. मग तो त्याचे कॅमेराची पोझिशन आणखीन त्याचे शॉट्स डिवाईड करणार. त्यांनी सारांशच्या वेळेस असं केलं होतं. ते अकॉर्डिंगली, म्हणजे मग त्याच्यामध्ये जी वावरण्याची सहजता होती ती पण त्यांनी हे केली. आणि त्याचे अँगल्स पण, म्हणजे त्याच्यानंतर तो अँगल्स डिसाईड करायचा. म्हणजे अर्थात कॅमेरामन पण असायचं आमचं अदीप टंडन, ते पण असायचे. तर दोघं जण मिळून मग हां ये 2 शॉट बनेगा, ये बनेगा, ये मास्टर कर लेते हैं, असं करून हां जाओ अब तयार हो जाओ असं म्हणून आम्हाला पाठवायचे आणि मग सुरू करायचं. तर असे सुद्धा हे असायचे की तुमच्यावर टाकणारे की तुम्ही केला ना अभ्यास तर करा. काही काही वेळेला मग खूप खूप बोलून किंवा डिस्कस करून कॅरेक्टर समजून देणारे असे पण आहेत दिग्दर्शक. सो वेगवेगळ्या हां. विनय आपटेंची काय स्टाईल होती? विनय तो स्वतः माय गॉड, तो स्वतः इतका इंटेन्स होता ना की नाही गॉड. विनयची एकतर आम्ही खूप वाचन केलं होतं त्याचं आणि डिस्कशन्स पण तितकीच झालेली होती. मी पण म्हणजे थोडासा काय अगदीच थोडा रिसर्च असं नाही म्हणता येणार, पण मी लेस्बियनिझमबद्दल वाचलं आणि मग ते त्याच्याशी डिस्कस केलं. आणि मग आम्ही म्हटलं तसं की कॉस्ट्यूम काय असेल, मग सिगरेट द्यायची की नाही, ते आम्ही डिस्कस करूनच ठरवलं होतं. त्याची पण ती स्टाईल होती. अर्थात आता सेटवर गेल्यानंतर त्याची स्वतःची आणखीन, मी असं सांगेन की बाहेरून बसणाऱ्याला ते कसं दिसतंय ते अगदी वेगळं असतं आणि ते करणाऱ्याला काय अभिप्रेत असतं हे पण वेगळं असतं. त्यामुळे इथून इथं जा हे डायरेक्शन नाही आहे माझ्या मते. ते मी पण करू शकते ॲज अन ॲक्ट्रेस. मला सुद्धा असं स्पॉन्टेनियसली असं वाटतं की नाही हा इथं बसता कामा नये, हा उभा. पण एक जनरल पिक्चर असतं ते पाहणं जास्त गरजेचं असतं डिरेक्टरला. आणि सगळ्यांच्याच मध्ये ती ही नसते, म्हणूनच कोणी डिरेक्टर होतात आणि माझ्यासारखं कोणीतरी ॲक्टर होतात. त्यामुळे तो एक कम्प्लीट पिक्चर तुमच्या डोळ्यासमोर यायला पाहिजे दिग्दर्शकाला. आणि त्याप्रमाणे मग तुम्ही हे करू शकता. आणि त्याचं एक छोटंसं उदाहरण, गांधीच्या वेळेस मला आठवते आम्ही मुंबईत शूट करत होतो आणि बॉम्बे सेंट्रलला आमचा सीन होता जिथे गांधीजींना अटक होते आणि आगा खान पॅलेसमध्ये त्यांना घेऊन जातात. तर तो अटकचा सीन होता. आम्ही
ट्रेनमधून उतरतोय आणि तो पोलीस येतो आणखी यू आर बीन अरेस्टेड असं सांगतो गांधीजींना. गांधीजी हसतात, ते पुढे जातात आणि तो माझ्यासमोर येतो आणि ते मी म्हटलं तसं गांधी जर बोलणार नसतील तर आय एम गोइंग टू स्पीक इन हिज प्लेस असं मी म्हणते आणि मग गृहीत की मला सुद्धा घेऊन जात. असा एक तो छोटासा सीन होता. त्याच्यामध्ये मी म्हटलं तशी माझी 4थी स्टेज होती ह्याची. तर तेव्हा माझा आवाज, माझं चालणं, माझं बोलणं, मी असं त्यावेळेस मी असं केलेलं आहे ना, आता मी असं करीन आणि माझ्या ह्याच्याप्रमाणे मी बोलत होते, हे करत होते. मग तो सीन झाला. लगेचच रशेस वगैरे लगेचच यायचे. रशेस दुसरा का तिसऱ्या दिवशी रशेस येणार होते. मला यांनी विचारलं, रिचर्डने विचारलं की पाहायचेत का रशेस, आज रशेस येणार. म्हटलं हो पाहायचे, कारण मला थोडीशी उत्सुकता होती की माझं म्हणजे एज डिफरन्स तो दिसतोय का नाही दिसत आहे वगैरे. म्हणजे बाकी रशेस मी कधी पाहिले नाहीत, तेच एकदम फक्त मला विचारलं आणि मी हो म्हणून सांगितलं. म्हणून मी गेले वगैरे रशेस पाहिले आणि माझा हळूहळू हळूहळू चेहरा असा असा. आणि मी म्हटलं मी दिसते तर ओके, पण मी बोलली आहे इतकी वाईट, माझ्यामध्ये एज दिसतच नाही आहे बोलण्यामध्ये. आणि आय वॉज म्हणजे मी म्हटलं मी माती केली असं माझ्या मनात आलं रशेस पाहून. म्हटलं मी माती केली माझ्या ह्याची, काहीही म्हाताऱ्यासारखं दिसत नाही आहे आणि म्हाताऱ्यासारखी बोललेली नाही आहे. सो आता रिशूटसुद्धा होणार नाही वगैरे असं सगळं डोक्यामध्ये. आणि माझा चेहरा हळूहळू एवढा एवढा एवढा. रशेस झाल्यानंतर रिचर्डने विचारलं सो हाऊ डिड यू लाईक इट. आणि मी रडू आवरत होते. आणि मग जयदेव पण होता बरोबर, त्याला पण सांगितलं होतं तू पण ये म्हणून. जयदेव व्हॉट हॅपन. जयदेवने सांगितलं शी डिडंट लाईक हर. व्हॉट यू डिडंट लाईक. म्हटलं नाही, आय वॉज नॉट ऑफ माय एज. नो रोहिणी, यू आर फॅन्टॅस्टिक, यू आर गुड, डोंट वरी असं म्हणून त्यांनी खूप समजवलं मला. नंतर मग ते म्हटलं आता आपण विसरायचं, आता आपण जे काय करायचं ते करायचं आणि हे कर. आणि ॲक्च्युली फिल्म पाहताना मला ते कुठेही खटकलं नाही. सो आय वॉज थिंकिंग माझ्याच बाबतीमध्ये की माझं कसं असेल किंवा मी काहीतरी विचार करत होते त्याप्रमाणे मी माझं झालं असेल का, किंवा मी हे असं म्हणजे करेक्ट आहे. पण ते रिचर्डनी पाहताना त्यांना बरोबर वाटलं होतं, कारण ते संबंध पिक्चरमध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांनी हे केलेलं होतं. सो तेव्हापासून अर्थात मी ठरवलं की रशेस वगैरे पाहायला जायचं नाही उगाच, आपल्याला कळत नाही तर. असं झालं. पण ॲक्च्युली फिल्म पाहताना काहीच जाणवलं नाही आणि उलट छान प्रोग्रेशन झालं होतं ते. त्यामुळे आपल्या डोक्यात काहीतरी वेगळेच हे असतात. म्हणून मी म्हणते डिरेक्टर असतो, ॲक्टर असतो. आता प्रयोगाविषयी थोडंसं, प्रयोग आता नाटकाच्या तालमी झाल्या आणि प्रयोग सुरू झाले असं एक इमॅजिन करून की प्रयोग सुरू होण्यापूर्वी तुम्ही कसे असतात जनरली. प्रयोग सुरू होण्यापूर्वी थोडंसं बटरफ्लाईज असतात, थोडेसे असतात. म्हणजे प्रयोग पहिला असेल तर जास्त, नंतरचे जरा कमी, पण तरी असतात. मला म्हणजे सुरुवातीला मला आठवतं आम्ही घाईमध्ये जाऊन तयार बियार होऊन घाई थांबा माझं हे लिपस्टिक लावून होते, थांबा असं म्हणून, किंवा द्या आम्ही होते तयार असं म्हणून आम्ही इतक्या घाईने सगळं करायचो. आता तसं नाही होत माझ्याच्यानी. मला शांत राहायला आवडतं, शांतपणे जायचं, शांतपणे मेकअप करायचा, आणखीन शांतपणे तिसऱ्या बेलच्या आधी तयार असायचं, आपली कधीही एंट्री असो. असा एक अगदीच दुसऱ्या अंकामध्ये असेल तर गोष्ट वेगळी, पण म्हणजे शांतपणे सगळं करायचं. एक तर कॉन्सन्ट्रेशन त्यामुळे होतं. तेव्हा तसं का करत नव्हते मला माहिती नाही, पण तेव्हा असं तरुण रक्त होतं त्यामुळे. पण आता थोडंसं कॉन्सन्ट्रेट करून विंगमध्ये
कसं चाललंय ना, एक तर पहिल्या बेलपासून नाटक कसं चाललंय तो पण अंदाज येतो आपल्याला. पहिलीच आपली एंट्री असेल तर आपण काय सूर लावायचा, कारण तुमच्या पहिल्या सुरावर पुढचं अख्खं नाटक बेस्ड असतं. त्यामुळे तुमचा सूर तो नीट लागला पाहिजे. त्याच्यासाठी ते कॉन्सन्ट्रेशन अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे अगदी मी एक्सरसाइज करीन वगैरे असं असं काही नाही. कधी कधी असे स्ट्रेचेस थोडेसे आपण करतोच, म्हणजे बॉडी लूज करणं वगैरे ते आपण आतमध्ये करतोच. पण तरीसुद्धा ते कॉन्सन्ट्रेशन माझ्या मते जास्त महत्त्वाचं असतं तिसऱ्या बेलच्या आधी. की तशी तुम्ही सुरुवात केलीत तर मग करेक्ट तुम्हाला तो नोट मिळतो. आणि समजा तुमची उशिरा एंट्री असेल तर पहिल्यापासूनचा जो नोट असेल तो कानावर पडतो तुमच्या. मग त्याबरोबर तुम्ही अरे हे नाटक स्लो चाललंय रे, थोडंसं पेसअप करा. मग आपण जाऊन थोडंसं प्रयत्न करायचा पेसअप करायचा, किंवा म्हणजे तसा तो प्रयोगामध्ये पहिल्या म्हणजे तिसऱ्या बेलच्या आधी ते कॉन्सन्ट्रेशन फार महत्त्वाचं आहे. सहकलाकारांविषयी कसं काय सांगा, म्हणजे कसा ताळमेळ असायला हवा नाटकात मुख्यत्वे? आणि नाही, एक तर सहकलाकारांच्या मध्ये एक अंडरस्टँडिंग तर पाहिजे, म्हणजे तुम्ही एकत्र काम करताय तर ते. आणि माझ्या मते रिसेप्टिव्हिटी हवी. म्हणजे माझ्यापेक्षा तो ज्युनियर आहे आणि त्यांनी मला काही सांगितलं तर मला ते वाईट नको वाटायला, कारण तो त्रयस्थाच्या दृष्टीने तुम्हाला सांगतोय. आणि तुमच्या बरं ते तुम्हाला पटलं नाही पटलं तरीसुद्धा ऐका. ऐकायला पाहिजे. आणि मग त्याच्यावर मग तुमचा काही टेक असेल तर मग तो समजावून द्या तुम्ही. पण कम्प्लिटली रिफ्यूट करणं मला नाही आवडत. म्हणजे कितीही ज्युनियर असो, कितीही नवशिका असो तो, तरीसुद्धा त्यांनी काहीतरी सांगितलं की आणि ते मला हे जरा हे असं नाही का बोलता येणार. कधी कधी म्हणजे बऱ्याच वेळेला सांगत नाहीत कोणी, पण कधीतरी कोणीतरी अशी हे केलं आणि तर ते ॲक्सेप्ट करण्याची माझी तयारी पाहिजे. तरच मग तो तुम्हाला सगळं पुढे नेता येतं. दुसरं मला म्हणजे प्रत्येक वेळेला माझे सहकलाकार मिळालेत ते चांगले मिळाले आहेत. पण माझं असं आहे, दर प्रयोगाला मला काहीतरी नवीन सुचत जातं. हो, त्या विषयावर तुम्ही येणार होते. हो, तर त्या पुढचे प्रयोग माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचे असतात. कारण आपण तालमीमध्ये वी आर कॉन्सन्ट्रेटिंग ऑन आपण आपल्या वाक्यांवर हे असतो, पाठांतरावर लक्ष देत असतो. फक्त आपल्यावर लक्ष असतं आपलं तालमींच्या मध्ये. आणि जेव्हा प्रयोग होतो तेव्हा मग ते आपलं लक्ष आपली सेकंडरी हॅबिट होते. आपला जो परफॉर्मन्स असतो तो मग तुम्ही रिलेट करायला सुरुवात करता दुसऱ्या कॅरेक्टर बरोबर. आणि मग ते रिलेट करायला सुरुवात केल्यानंतर अरे चा मी हे असं करत होते, असं नाही केलं तर असं केलं तर जास्त हे होईल, जास्त करेक्ट होईल. मग कधीतरी असं होऊन जातं आणि मग ते आपण पकडून ठेवतो. मग त्यावेळेस त्या समोरच्याला आपण सांगायचं मी हे करणार आहे, तर ते आपण हा लुक बरोबर आहे, आपण हा नेहमी देऊयात वगैरे असं सुद्धा होतं, जो आपण तालमीत केलेला नसतो. प्रेक्षकांच्या सहभागानंतर काही बदलत जातात का? थोडाशा रिस्पॉन्सेसवर थोडासा काहीतरी अवलंबून असतं असं मला वाटतंय. म्हणजे खरं म्हणजे असायला नको, पण ते असतं. कारण एखादा रॉंग रिस्पॉन्स आला तर आपलं काहीतरी चुकतंय का हा प्रश्न मनात येतोच. की आपल्याला जे सांगायचे ते आपण सांगत नाही आहोत, किंवा आपल्याला जे सांगायचे ते पोचत नाही आहे. आणि चांगला रिस्पॉन्स आला तर उगाच त्याच्या चांगला रिस्पॉन्स आला, पण आणि तसं गृहीत धरून करायला गेलं ना तर हमखास दुसऱ्या प्रयोगाला रिस्पॉन्स येत नाही. असा सुद्धा म्हणजे कॉमेडीच्या ह्याच्यात किंवा कुठे हास्य असतात ह्याच्यात त्याच्यात तुम्हाला ते समजतं. ते अभावितपणे होऊन जायला पाहिजे, म्हणजे सहजपणे होऊन जायला पाहिजे, तर त्याच्यात गंमत असते. आणि ते मुद्दामून करायचा प्रयत्न केला की त्याला रिस्पॉन्स नाही येत, असं बऱ्याच वेळेला होतं. सो आणि काही जागा तुम्हाला मिळत जातात कारण तुम्ही तुमच्यात फार नसता प्रयोगामध्ये. मग तुम्ही प्रयोग म्हणून पाहता, तो संबंध
हळूहळू तुम्हाला तो प्रयोगाचं भान येतं. सुरुवातीला तालमीत तुम्ही स्वतःचे असता. त्यामुळे ते दर प्रयोगागणिक तुम्हाला काही ना काहीतरी सुचत जातं. आणि म्हणजे मी माझ्या बरोबरच्या लोकांना म्हणते मला सहन करायला लागणार, मी खूप सजेशन्स देईन प्रयोगानंतर सुद्धा तुम्हाला. तर अक्षरशः म्हणजे 100 प्रयोगानंतर सुद्धा मला आठवतं मी गुजरातीमध्ये या लोकांना सांगायचे, हे असं नको करू, हे असं कर असं म्हणून. आता अगदी शेवटचे 2-3 काही प्रश्न की एखाद्याला ऍक्टर व्हायचं असेल, नट व्हायचं असेल, तर त्याच्यामध्ये काय उत्तम होण्यासाठी काय गुण असायला हवेत? आपण ॲट्रिब्यूट्स असे म्हणतो. एक तर शरीराची काळजी, मनाची काळजी या दृष्टीने की तुम्हाला रिसेप्टिव्ह असायला लागतं, ऑब्झर्वंट असायला लागतं. आणि रेसेप्टिव्ह म्हणजे फक्त पाहिलेलं आकलनाच्या दृष्टीने नाही, तुमच्या मला वाटतं आपण नेहमी म्हणतो तो चांगला माणूस आहे, चांगला ॲक्टर असला तरी चांगला माणूस पण आहे. तो चांगला माणूस म्हणजे काय, जो दुसऱ्याला समजावून घेऊ शकतोय. आणि ती समजण्याची समजा शक्ती असेल तुमच्यामध्ये तर तुम्ही तुमची कॅरेक्टर समजून घेऊ शकता. तर मला वाटतं ती रिसेप्टिव्हिटी की जीवनामध्ये आपण जे अनुभव घेतोय ते पूर्णपणे अनुभवायचे. म्हणजे मी मगाशी ऑब्झर्वंट म्हटलं तर दुसऱ्याचं सुद्धा आणि स्वतःचे सुद्धा जे अनुभव आहेत ते कुठेतरी तुम्ही पूर्णपणे अनुभवलेत ते आपल्या कॉम्प्युटरमध्ये जाऊन बसतात कुठेतरी. आणि मग जेव्हा पाहिजे असतील तेव्हा ते आपोआप वरती येतात. सो म्हणजे जयदेव म्हणायचा ॲक्टरला इथे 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 सगळीकडे डोळे असले पाहिजेत की म्हणजे सगळं तुम्ही अनुभवा, पहा, गमतीशीर काही असेल, काही म्हणजे एनिथिंग यू हॅव टू ऑब्झर्व. आणि नंतर इमॅजिनेशन, त्या ऑब्झर्वेशननी जी तुम्हाला गोष्ट कळलेली आहे त्याच्यावर पुढे काहीतरी तुम्हाला डेव्हलप करता आलं पाहिजे. कारण नुसतंच ते म्हणजे मला अमुक एक करायचं आहे म्हणून मी तिथं जाऊनच मला त्याचा अनुभव घेता येतो तर तसं नाही. तुम्हाला सुतावरून स्वर्ग मी म्हणते तसं करता आलं पाहिजे. तर तुम्ही जास्त आणि आपली बॉडी, स्पीच हे तर आहेच म्हणजे, पण ह्या बाकीच्या क्वालिटीज आहेत त्या पण असायला पाहिजे. तुम्ही तुमच्या कामाचं मूल्यमापन कसं करता किंवा कोणी कसं करायला हवं असा आयडियल प्रश्न आहे, पण मला डायरेक्टली म्हणजे आत्मसमाधान, प्रेक्षकांचा प्रतिसाद, अवॉर्ड्स, समीक्षा कशाला? नाही, एकतर समीक्षा आम्हाला अलकाजीने फार पूर्वी सांगितलं, नाही दिस इज क्रॅप, डोंट वरी. ओके ओके. पण अगदी सगळ्याच क्रॅप नसतात, ही गोष्ट वेगळी. काही समीक्षा फारच म्हणजे ॲप्ट असतात. तशी माधव मनोहरांची समीक्षा असायची, फार सुंदर असायची त्यांची. म्हणजे सगळं ते अनलाइज करायचे, अगदी नाटकाशिवाय सुद्धा अनलाइज करायचे त्या दृष्टीने. पण असे समीक्षक अगदीच विरळा असतात. बाकी सगळे नुसतं रिपोर्टिंग करतात. त्यामुळे ते अलकाजींनी सांगितलं होतं हे वाचत जाऊ नका आणि त्याचा परिणाम होऊन देऊ नका. त्यामुळे समीक्षेमधलं जेवढं घ्यायचं असेल तेवढं आपण घ्यावं आणि बाकीच्यावर विचार करावा. आणि अर्थात आपण असं म्हणतो काहीतरी बोललं गेल्यानंतर त्याच्यात काहीतरी असतं म्हणून ते बोललं जातं, तर त्याच्यावर सुद्धा विचार करावा. जसं माझ्या एका TV सिरियलच्या गेटअपबाबत खूप वरती खाली अशा रिॲक्शन्स होत्या. मग त्या का असतील त्याचा फार मनाला नाही लावून घ्यायचं, पण त्याच्याविषयी विचार करायचा आणि हां कदाचित असं झालं असेल, कदाचित माझं पण काही चुकलं असेल. तर समीक्षेला मी ह्याच्या बाबतीत बघते, असं बघते म्हणजे. आणि दुसरं अवॉर्ड्स वगैरे मिळाल्यानंतर ते त्या क्षणाला मला वाटतं बरे वाटतात, आनंद होतो, पण त्याला मागे टाकायचं असतं असं माझं मत आहे. त्या अवॉर्ड्सना घेऊन मी पुढे नाही जाणार. ते मागे तेवढं केलंय मी आणि तेव्हा त्याचं हे झालेलं आहे, आता आणखीन मला काहीतरी करायचं आहे.
त्यामुळे त्याचा सुद्धा फार परिणाम नाही होऊन द्यायचा. त्याचा आनंद तर होतोच. कोणाची दाद कोणाची मिळाली तर आनंद हा होतोच. पण तरीसुद्धा मला अवॉर्ड मिळाला आहे म्हणजे मी काहीतरी झाले नाही, तर ते मागे तिथंच ठेवून आपण पुढे जायचं असतं असं मला. समाधान मला वाटतं प्रत्येक प्रयोगाचं वेगळं समाधान असतं, किंवा मला वाटतं त्या समाधानासाठीच मी ॲक्टिंग करत असेन कदाचित. कारण एखादी भूमिका केल्यानंतर ती भूमिका त्याच्याकडे मी माणूस म्हणून पाहते, कुठल्याही भूमिकेकडे, आणि तो माणूस मला कळला तर मला इतर माणसं कळायला मदत होते. ती कॅरेक्टर कळली, त्यामुळे ते समाधान तर मिळतंच की वा आपण एक चांगली कॅरेक्टर केली, किंवा आपण एक चांगलं व्यक्तिमत्व लोकांच्या समोर उभं केलं. ते तर समाधान असतंच, पण त्याच्यापेक्षा जास्त समाधान मला मिळतं की मला माणूस समजतो. त्यामुळे मला ॲक्टिंग करायला जास्त आवडतं. आणि आता अगदी शेवटचा प्रश्न की या सगळ्या प्रवासाने, एवढ्या सगळ्या अनुभव विश्वाने माणूस म्हणून काय मिळालं? समाधान. हाऊ स्वीट. प्रत्येकाची मला वाटतं व्यक्त होण्याची किंवा स्वतःला व्यक्त करण्याची एक मार्ग असतो. गायकामध्ये तो वेगळा असतो, ॲक्टर्समध्ये वेगळा असतो, वादकांमध्ये, डॉक्टरमध्ये, इंजिनियरमध्ये, प्रत्येकाकडे वेगळा असतो तो. आणि आपण त्या मार्गाने चाललेलो आहोत हेच मला वाटतं समाधान असतं, की आपल्याला आवडणाऱ्या किंवा आपल्याला ज्या मार्गाने व्यक्त होता येतं आहे त्या मार्गाने आपण चाललेलो आहोत, आणि तो मार्ग मला समाधान देतोय. थँक्यू. खूप. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा, आणि रंगपंढरी उपक्रमाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुमच्या इतर रंगकर्मी मित्रमंडळींबरोबर ही लिंक जरूर शेअर करा. या उपक्रमाविषयी त्यांना जरूर नक्की सांगा, आणि हो, सबस्क्राईब करा रंगपंढरी.